या ठिकाणी फक्त 999 रुपये द्या आणि टीव्ही वॉशिंग मशीन सारख्या वस्तू EMI वर घरी घेऊन जावा. हो एवढंच नाही तर तुमचा जुना तुटका पुटका टीव्ही किंवा जुना तुमचा फ्रीज किंवा वॉशिंग मशीन द्या आणि घेऊन जावा नवीन टीव्ही फ्रीज किंवा वॉशिंग मशीन, ते ही एक्सचेंज ऑफर मध्ये. या ठिकाणी तुम्ही कोणताही टीव्ही घ्या त्यावर मिळणार तुम्हाला कम्फर्टेबल सोफा सेट एकदम फ्री. आणि जर तुम्ही सिंगल डोअरचा कोणताही फ्रीज घेतला त्यावर तुम्हाला मिळणार 17 प्रकारची भेट वस्तू एकदम फ्री. आणि डबल डोअरच्या फ्रीज वर 3 बर्नरची शेगडी एकदम फ्री. आणि वॉशिंग मशीन वर तुम्हाला मिळणार सँडविच मेकर किंवा टोस्ट मेकर एकदम फ्री. याचसोबत फ्रंट डोअर वॉशिंग मशीन वर तुम्हाला मिळणार 4 बर्नरची शेगडी एकदम फ्री. आणि मी गॅरंटीतून सांगतो कोल्हापुरात नव्हता अखंड महाराष्ट्रात तुम्हाला या सगळ्या ऑफर कुठेच मिळणार नाही. त्यामुळे यांचा पत्ता सांगतो नीट ऐका. कोल्हापुरात NH4 हायवे ना गोकुळशिरगावला आला का नाही, गोकुळशिरगावची कमान दिसून त्याच्या समोरच तुम्हाला गोकुळशिरगाव बस स्टॉप मिळेल. त्याच्याबरोबर बाजूला जे ठिकाण आहे उदयराज मोबाईल्स अँड इलेक्ट्रिकल्स